भद्रावती शहरात दररोज सकाळी 9:15 वाजताच्या दरम्यान मोठमोठे ब्लास्ट झाल्याचा आवाज येतो व घराला हादरे बसतात। असा प्रकार गेल्या 10 दिवसांपासून भद्रावतीकर अनुभवत आहे। मात्र याबाबत तहसीलदार व ठाणेदार यांनी सुद्धा हा आवाज अनुभवला आहे। हा ब्लास्ट कोणत्या कंपनीतून होत आहे याबाबत प्रशासन नन्नभिन्न असल्याने या प्रकारामुळे शहरातील नागरिक भयभीत झाले आहे। तालुक्याच्या सभोवताल वेकोलीच्या खुल्या कोळसा खाणी, कर्नाटक एमटा खुली कोळसा खाण, अरबिंदो खुली कोळसा खाण आहे। कोळसा भुकलण्यासाठी ब्लास्टिंगचा उपयोग केला जातो। मात्र या ब्लास्टिंगचे काही नियम आहेत आणि त्या नियमाचे पालन करून अशी ब्लास्टिंग केली जाते। मात्र शहरातील नागरिकांमध्ये खुल्या कोळसा खाणीमध्ये ब्लास्टिंग होत असल्याबाबत तसेच आयुध निर्माणी येथील कालावधी गेलेले बॉम्ब निकामी करत असल्यामुळे हा ब्लास्ट होत असल्याची चर्चा आहे। मात्र सतत 10 दिवसांपासून पहाटे 9:15ला ब्लास्टिंग होत आहे। त्यामुळे घरातील दार खिडक्या हलतात, घरातील भांडे पडतात व भला मोठा आवाज ऐकू येतो। त्यामुळे हा नेमका प्रकार काय आहे हा नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरला असून आयुध निर्माणी येथूनच हा ब्लास्टिंगचा आवाज येत असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे। शहरात गौतम नगर, मल्हारी बाब सोसायटी, खापरी, सुमठाणा, गुरुनगर, पंचशील नगर, चंडिकावाट तसेच चालबर्डी, निंबाळा, घोट व चपराळा या काही गावात ब्लास्टिंगचा मोठा आवाज पहाटे येतो। या भागातील घरे सुद्धा हलत असल्याची प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले। सतत होणाऱ्या ब्लास्टिंग प्रकरणात तहसीलदार राजेश भांडारकर यांच्याशी याबाबत विचारणा केली असता त्यांनी सुद्धा हा आवाज अनुभवला असल्याचे सांगितले। मात्र याबाबत कुठलीही कल्पना नसल्याने त्यांनी सांगितले। या प्रकाराबाबत आयुध निर्माणी प्रबंधकाशी विचारणा केली, मात्र त्यांनी आयुध निर्माणीमध्ये ब्लास्ट करण्याचा कुठलाही प्रकार चालू नसल्याचे सांगितले। ठाणेदार अमोल काचोरे यांना सुद्धा या प्रकाराबाबत विचारणा केली, मात्र त्यांनी सुद्धा याबाबत कुठलीही अधिकृत माहिती नसल्याचे सांगितले। खुल्या कोळसा खाणीत कोळसा भुकलण्यासाठी ब्लास्टिंगचा वापर केला जातो। मात्र या प्रकाराबाबत मी खासगी खाणीत प्रत्यक्ष माहिती काढली असता या खाणीत ब्लास्टिंग होत नसल्याचे सांगण्यात आले। पण मी एक खुल्या कोळसा खाणीत काम करतो। कोळसा खाणीत ब्लास्टिंग करण्याची वेळापत्रक असते। सूर्य निघाल्यानंतर ब्लास्टिंग केली जात नाही। ते मी इतक्या भयंकर तीव्रतेची ब्लास्टिंग होत नाही, पण शहरात होणारे हे ब्लास्टिंग नेमकी कुठून होत आहे याचा प्रशासनाने शोध घ्यावा